तू असं खुशी बोलतो या देवान ही खुशी सदा आमच्या घरात हो इतल्यात मग बाबा तू टेन्शन घे नका आणि थोडे दिवस रे आणि थोडे दिवस मागीर मरे हे घर पुरा खुशेनच बांधले हो हो बरेच किती भानगड असून झाले काय समजू हे पुढे तो मरे टाइम येतो तो टाइम येते तुम्हाला सगळं सांगता कळलं का बरं बाबा तू मुली ते राहा आज तुम्हाला तयार करता हा बाप मुका तुम्हाला सांगितलं अरे सांग रे कसले विषय सांग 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 राजा गौरव नाही रे राजा तो कार्तिक मरे तुझे खूप आराम आई तो कार्तिक मरे